friends, welcome in Pushpa's tutorial. Today we are learn about subject mathematics standard 7 second chapter multiplication and division of integers, English medium and semi English students. Problem number 6 in practice set 9. Here problem is given in this way, minus 150 divided by minus 25 म्हणजेच -150 -25 यांचं डिव्हिजन दिलेलं आहे. हे इंटिजरचं आपल्याला डिव्हिजन करायचं आहे. तर आपण पहिल्यांदा दिलेला इंटिजर न्यूमरेटर डिनॉमिनेटर फॉर्म मध्ये लिहिला आहे. न्यूमरेटर फर्स्ट नंबर इज गिवन, डिनॉमिनेटर सेकंड नंबर इज गिवन. देन I know about the sign relation between division and multiplication. म्हणजेच डिव्हिजन आणि मल्टिप्लिकेशनचं जे साइन रिलेशन असतं म्हणजे चिन्हांचा संबंध कसं असतं, जेव्हा न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोन्ही निगेटिव्ह असतील, मायनस असतील तर ते पॉझिटिव्ह बनतं. त्यांचा आन्सर हे पॉझिटिव्ह बनतं. म्हणून मी काय केलं, त्यांना पॉझिटिव्ह लिहून घेतलं आणि या 25 ने 150 ला कम्प्लिटली भाग जातो. म्हणून मी काय केलं, 25 चा टेबल रिवाइज केला. 25 चा टेबल मी इथे एका बाजूला लिहून घेतला. 25 6 जा 150. आय राइट हियर 6 1 25 1 जा 25 25 6 जा 150. आय राइट हियर इन दिस वे ऑल्सो. म्हणजे 6 by 1 means 6. वी कॅन राइट इन दिस वे ऑल्सो. लक्षात, मला वाटतं तुम्हाला हा प्रॉब्लेम नक्कीच समजला असेल तर लगेच आपला चॅनल सबस्क्राइब करा. अशीच पुढची गणित आपल्याला सॉल्व केलेली मिळणार आहे. ती पाहण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक यू.